आजच डाउटनॉट ॲप डाउनलोड करा। डाउटनॉटवर इयत्ता 6वी ते 12वी करता मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे सर्व डाउट्स असतील। काय सोडवणार तेही मराठीत। फक्त तुम्हाला अडलेल्या प्रश्नांचा फोटो काढा, त्याला क्रॉप करा आणि त्वरित व्हिडिओ सोल्युशन मिळवा। आणि असे बरेच व्हिडिओ बघण्यासाठी डाउटनॉट मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। हॅलो स्टुडंट्स, आपला क्वेश्चन आहे, बाय सकिंग थ्रू अ स्ट्रॉ अ स्टुडंट कॅन रिड्यूस द प्रेशर इन हिज लंग्स टू 750 mm ऑफ Hg, मीन्स 750 mm ऑफ मर्क्युरी। मर्क्युरीची डेन्सिटी दिली आपल्याला 13.6 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब। यूजिंग द स्ट्रॉ ही कॅन ड्रिंक वॉटर फ्रॉम अ ग्लास अप टू अ मॅक्झिमम डेप्थ ऑफ। बघा, तो एवढं प्रेशर जो आहे बरोबर आहे त्या लंग्समध्ये क्रिएट करू शकतो, मग तो किती डेपपर्यंत जे वॉटर आहे ते सक करू शकतो, बरोबर आहे, किती डीपपर्यंत त्याचं जी कॅपॅसिटी आहे प्रेशर क्रिएट करण्याची ती आहे। ओके, मग चलो मग आपण बघूयात। सो प्रेशर आपल्याला किती दिलेलं आहे, बघा प्रेशर आपल्याला दिलेलं आहे 750 mm ऑफ मर्क्युरी। ओके, आता ॲटमॉस्फेरिक प्रेशर जे असतं ते किती असतं, 760 mm ऑफ मर्क्युरी असतं। लक्षात घ्या किती असतं, 760 mm ऑफ मर्क्युरी। म्हणजे चेंज इन प्रेशर किती किंवा प्रेशर डिफरन्स किती आहे जो तो मुलगा तयार करतो आहे, तो किती आहे, 760 - 750 = किती येणार, 10 mm ऑफ Hg। यालाच आपण काय लिहू शकतो, 1 cm ऑफ Hg का बरं, कारण की क्वांटिटीज आपल्याला जे आहे डेन्सिटीसुद्धा आपल्याला CGS-मध्ये दिलेली म्हणून। ओके, आता बघा आपण काय करूयात, प्रेशर लेवल काढूयात। आता बघा रो जी एच इकडे लिहितो मी मर्क्युरीसाठी, ओके, आणि इकडे लिहितो मी बघा रो जी एच इकडे लिहितो वॉटरसाठी। ओके, इथं काय लिहिणार, रो ऑफ मर्क्युरी जी इंटू एच ऑफ मर्क्युरी, हाईट ऑफ मर्क्युरी। ओके, इकडे काय लिहिणार, डेन्सिटी ऑफ वॉटर जी तर कॉमन असतो आणि हाईट ऑफ वॉटर जे आपल्याला एच ऑफ डब्ल्यू काढायचं आहे। आता डेन्सिटी किती मर्क्युरीची, 13.6, ओके, जी तर इथे कट होऊन जाणार, आणि हाईट किती आहे, 1 cm बघा इथे। आता डेन्सिटी ऑफ वॉटर किती असते, 1, आणि त्याची हाईट, मग आता इथे किती येणार, मग सो हाईट ऑफ वॉटर किती, मग 13.6, आणि युनिट काय येणार, सेंटीमीटर। ओके, कारण की इथे आपण क्वांटिटीज जे आहे त्या सेंटीमीटरमध्ये घेतले आहे, आन्सर आपला सेंटीमीटरमध्ये राहील। सो आपला आन्सर काय लिहिलं, मग 13.6 cm। ओके, चलो, थँक्यू।